ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रिसमस जवळ आलेला आहे आणि खूप साऱ्या केक रेसिपीजच्या रिक्वेस्ट आहे. केक, कुकीज, नानकटाई. तर आज आपण मावा केक कसा बनवायचा ते बघतोय. तोही कुकरमध्ये बनवतोय. तर याआधी कुकरमध्ये केक बनवायची बेसिक स्टेप्स मी दाखवल्या आहेत, पण तरी पण आपल्या इथे आता आपल्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर्स ॲड होतात दररोज. त्यांच्या माहितीसाठी कुकरमध्ये केक बनवण्यासाठी कुकर घ्यायचा. कुकरच्या पेस्टला एक छोटीशी पातळशी लेअर मिठाची घालायची. मिठाच्या ऐवजी खायचा सोडा घातला तरी चालेल. कुकरच्या झाकणाचं शिट्टी रिंग काढून घ्यायची. झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर प्रीहीट करण्यासाठी एक 10 मिनिट ठेवून द्यायचं. कुकर आपला प्रीहीट होतोय तोवर इथे 4 चमचे मी बटर घेतलं. साधारणपणे 50 ग्रॅम बटर आहे. यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालायची आणि सगळ्यात आधी बटर आणि पिठी साखर छान अशी मिक्स करून घ्यायची. फेटून हलकी आणि फ्लफी करून घ्यायची. थोडासा वेळ लागतो या प्रोसेसला, पण हे गरजेचं आहे. यामुळे केक छान आपला हलका आणि फ्लफी होतो. बटर रूम टेम्परेचरवर हवं. फ्रीज मधलं बटर नको कडक. चला तर मग जवळपास एक 4-5 मिनिट छान फेटून घेतलंय बटर आणि पिठी साखर. तुम्ही बघू शकता छान फ्लफी झालंय. बटर आपण टाकलं तेव्हा पिवळा रंग होता. जसं जसं फेटतो तसं त्याचा रंग बदलून पांढरा शुभ्र होतो. तोवर आपल्याला हे बीट करून घ्यायचं, फेटून घ्यायचं. आता यामध्ये आपण 1 कप मैदा घालतोय, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा. तर हे सगळं व्यवस्थित मिसळून घेऊयात आणि हा मैदा या बटरच्या मिश्रणात घालायचा आहे. साखर आणि बटर हे घालून झालं की हलकसं बटर बरोबर मैदा आधी मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता दूध घालूयात. एक पाव कप दूध पुरेसं होतं. मिक्स करायचं. छान हे असं व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये किसलेला खवा घालायचा. तर हा छटाक खवा म्हणजे साधारणपणे एक पाव कप खवा मी इथे घालतीये आणि हा खवा छान असा फोल्ड करून घ्यायचा या मिश्रणात. त्याचबरोबर यामध्ये आपण वेलचीची पूड घालतो, एक पाव चमचा. हे सगळं एकजीव करून घ्या. चला तर मग खवा व्यवस्थित असा फोल्ड करून झाला की केकचं भांडं घ्यायचं. तर साधारण 6 इंचाचा केक टीन आहे हा. खाली मी बटर पेपर लावून थोडंसं तेल लावून ग्रीस केलंय. बटर पेपर नसेल काहीही हरकत नाही. भरपूर तूप, तेल किंवा बटर लावून तुम्ही ते टीन ग्रीस करून घ्या. हे बॅटर लूज नाही झालं पाहिजे, कारण मावामध्ये खव्यामध्ये मॉइश्चर असतं. जसं जसं केक बेक होतं तसं ते मॉइश्चर पण रिलीज होतं. खूप जर हे बॅटर लूज झालं तर केक छान राईज होईल, पण जसा जसा तो थंड होईल तसा तो डिफ्लेट होईल, म्हणजे बसेल खाली. ते टाळण्यासाठी बॅटर हे असंच दाटसर झालं पाहिजे. हे स्प्रेड करून घ्यायचं. हे छान असं एकसारखं स्प्रेड करून झालं की यावर बदामाचे काप, त्याचबरोबर काही पिस्त्याचे तुकडे पण घालते. दिसायला खूप छान दिसतो हा मावा केक बेक झाल्यावर. केक आपला तयार आहे टीन. आता काय करायचं, कुकर जो प्रीहीट केला आहे त्याच्या बेसला एक रिकामं भांडं ठेवायचं. त्यावर एक प्लेट ठेवायची आणि त्यावर हे केकचं टीन ठेवायचं. झाकण लावायचं
आणि मीडियम हीटवर एक अर्धा ते पाऊण तास हा बेक करून घ्यायचा आहे. खाली भांडं ठेवायचं कारण कारण बेसला हीट जास्त असते. हीट जास्त लागली तर केक खाली करपू शकतो, त्यामुळे थोडंसं डिस्टन्स हवं बेसपासून, म्हणून मग खाली एक रिकामं भांडं ठेवायचं. तर इथे हा मावा केक मी मीडियम हीटवर बरोबर 40 मिनिटे बेक केला. बेक झाल्यानंतर एक 5 मिनिट कुकरमध्येच ठेवला गॅस बंद केल्यावर आणि बाहेर काढून पूर्ण थंड करून घेतला. तर आता इथे टूथपिक घालून बघते, छान अशी क्लिअर येते. याचा अर्थ हा केक आतपर्यंत छान बेक झाला आहे. आता याचे एजेस आहेत ते एकदा लूज करून घेऊयात नाईफने. मस्त. आणि काढून घ्यायचं. परफेक्ट. आता बटर पेपर काढूयात. आहा मस्त. कॅमेरामध्ये थोडासा डार्क रंग दिसतोय पण एवढा डार्क झालेला नाहीये. केक मस्त झालेला आहे. आता हा पलटी करून घेते. जबरदस्त, खूपच छान. आता आपण कट करून बघूयात. आहा मस्त. तुम्ही बघू शकता किती एकदम इझिली कट होतो हा केक. जबरदस्त. आता आपण एक स्लाइस बाहेर काढून बघूयात. वाव, खूप छान असा मॉइस्ट झाला आहे केक. सॉफ्ट आणि फ्लफी. ऑसम. केक भन्नाट दिसतोय. हा जबरदस्त. आणि खव्याचा फ्लेवर एवढा छान उतरतो या केकमध्ये, खूप छान. अगदी कमीत कमी साहित्यात पण खूप रिच आणि डिलिशियस असा हा केक बनतो. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा केक बनवून बघायला विसरू नका. बनवून पाहिला तर फोटो काढा madhurazrecipe@gmail.com किंवा फेसबुकला ग्रुपला पेजला शेअर करू शकता. फेसबुक पेज तुम्ही लाईक करू शकता, इन्स्टाला जॉईन करू शकता. इन्स्टा स्टोरीजला मी खूप धमाल करत असते. खूप छान छान आम्ही बिहाइंड द सीन पोस्ट करत असते किंवा माझे काही पर्सनल लाईफमधले इन्सिडेंट्स आहेत ते शेअर करत असते. दोन्हीच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. त्याचबरोबर मसाल्याची लिंकही आहे. मसालाही ऑर्डर करा, पुस्तकही ऑर्डर करा, फेसबुकही जॉईन करा, इन्स्टाही जॉईन करा आणि केक या क्रिसमसला नक्की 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 बनवून बघा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.